students, a very good morning to all of you. Now students, today we are going to see a last lesson of our English textbook, that is Gift of the Magi. Now this lesson is in the interesting story form. Okay, this is an interesting story which is formed in the lesson. The Gift of the Magi, O. Henry, 1862 till 1910. William Sidney Potter, better known by his pen name O. Henry, means the real name of the author is William Sidney Potter and the O. Henry is the pet name. He was an American short story writer. He was famous for his art and his stories which had surprise ending. आता ओ हेनरी हे जे आहेत ते त्यांच्या स्टोरीजसाठी फेमस आहेत, शिवाय त्यांच्या हे एक अमेरिकन शॉर्ट स्टोरी रायटर आहेत. सो ते त्यांच्या स्टोरीजसाठी त्यांच्या आर्टसाठी फेमस आहेत आणि वॉट एव्हर द स्टोरीज ही हॅव रिटन दॅट आर हॅविंग इंटरेस्टिंग एंड, फॉर दॅट ऑल्सो दे फेमस. मग ते फेमस अजून कशासाठी आहेत की त्यांनी ज्या ज्या काही स्टोरीज लिहिलेल्या आहेत त्याचा जो एंड आहे दॅट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग एंड फॉर एव्हरी स्टोरी विच दे हॅव written. Now the Gift of the Magi is a story of impoverished young couple who have no money yet wish to buy each other Christmas gift. आता The Gift of the Magi ही जी स्टोरी आहे ही सुद्धा एक अशाच प्रकारची स्टोरी आहे, इंटरेस्टिंग एंड असणारी. इन दिस स्टोरी देर इज अ कपल, एक जोडपा आहे. दे बोथ हजबंड अँड वाईफ दे सफरिंग फ्रॉम द ग्रेट पॉवर्टी, म्हणजे ते खूप गरिबीतून सफर करत आहे, त्यांची खूप गरिबी आहे. बट देन ऑल्सो दे बोथ आर विशिंग टू गिव्ह अ सरप्राईज गिफ्ट ॲज अ क्रिसमस टू ईच अदर. पण तरीसुद्धा ते दोघांना एकमेकांना क्रिसमसचं गिफ्ट द्यायचं आहे, सरप्राईज गिफ्ट, म्हणून ते तशी ही स्टोरी आहे. नाव लेट वी स्टार्ट. First they have give introduction about the couple, how they have worked, how they are staying and what is the condition of their. This is given in the first at the beginning. $1.87, that was all, and 60 cents of it was in pennies. Pennies saved 1 and 2 at a time by bulldozing the grocer and the vegetable man and the butcher until one's cheeks burn with the silent imputation and parsimony that such close dealing implied. 3 times Della counted it, $1.87, and the next day would be Christmas. Now Della was counting money, whatever the money she have saved, that money she was counting. So it was 87 cents, and cents is a currency of there. आता तिथली in India how we use currency rupees, like that way they have used in cents. तर सेंट्स ही जी त्यांची करन्सी आहे, मग त्या करन्सीमध्ये तिच्याकडे $1.87 इतकी अमाऊंट आहे. शी वॉज काउंटिंग अगेन अँड अगेन बट दॅट वॉज ओनली दिस मच अमाऊंट. तिने पुन्हा तरी काउंट केलं तरी ती तेवढीच अमाऊंट आहे. अँड 60 सेंट्स इट वॉज इन पेनी. पेनी म्हणजे चिल्लर. ओके, सो 60 सेंट्स जे आहेत ते चिल्लरमध्ये आहेत आणि ते कसे साठवलेले आहेत तिनं, बाय बार्गेनिंग विथ द ग्रोसर, व्हेजिटेबल मॅन, म्हणजे भाजीवाल्यांसोबत भाजी मार्केटमध्ये किंवा ग्रोसर शॉपमध्ये अगदी पुढचा व्यक्ती रागाने येऊन ती वस्तू सोडेपर्यंत तिने बार्गेनिंग करून एखाद दुसरा रुपया एका वेळी असे साठवलेले ते पेनीज आहेत. 60 सेंट्स एका वेळी एखाद दुसरा सेंट्स असे तिने साठवलेले आहेत ते पेनीजमध्ये. There was clearly nothing to do but flop down on the shabby little couch and howl. So Della did it, which instigates the moral reflection of life is made up of sobs, sniffles and smiles, with sniffles predominating. Now Della is the name of the woman. ओके, या स्टोरीमधली जी बाई आहे तिचं नाव डेला आहे. तर डेलाला जी काही सफरिंग होती ती तिच्या आयुष्यामध्ये, म्हणजे ती गरिबी, त्यांचं राहणीमान, ते गरिबीतलं जरी असलं तरी तिला असं वाटत होतं की आयुष्यात रडत बसण्यापेक्षा आपण आयुष्यात जे काय मिळतंय त्याच्यामध्ये आनंदी राहावं, असं तिचं वातावरण असायचं, तिचं म्हणणं असायचं. While the mistress of the home is gradually subsiding from the first stage to the second, take a look at a home. A furnished flat at $8 per week. It did not exactly beggar description, but it certainly had that word on the lookout for the Mendicini squad. मतलब
while the mistress of the home, म्हणजे ते एका हाऊसमध्ये, एका घरामध्ये रेंटनी राहत होते आणि दॅट वॉज फर्निश्ड फ्लॅट. त्यांचा जो काही घर होतं ते फर्निश होतं, म्हणजे जे काही होतं ते घर मालकाचंच होतं. अशा प्रकारे ते फर्निश्ड फ्लॅटमध्ये राहायचे आणि त्यांचं जे रेंट होतं ते $8 पर वीक. नाव दिस इज अ साइन गिवन, दॅट साइन इज ऑफ डॉलर. म्हणजे त्यांचं जे काही रेंट होतं ते $8 पर वीक त्यांना द्यावं लागायचं. इन द vestibule below was a letter box into which no letter would go and an electric button with from which no mortal finger could coax a ring. Also awaiting Toronto was a card bearing the name Mr. James Dillingham Young. आता त्यांच्या घराच्या बाहेर एक लेटर बॉक्स होतं. त्या लेटर बॉक्समध्ये कधीही लेटर यायचं नाही आणि त्यांना एक बेल होती. ती बेलसुद्धा कधी वाजायची नाही. मीन्स नो वन इज कमिंग टू व्हिजिट देअर. तर त्यांच्या दोघांकडे व्हिजिट करायला, त्या दोघांकडे भेटायला वगैरे त्यांच्याकडे कोणीही यायचं नाही किंवा कोणाचं लेटरही यायचं नाही. म्हणजे त्यांच्या लेटर बॉक्समध्ये कधी कोणतं लेटर नसायचं किंवा त्यांची बेलसुद्धा कधी वाजायची नाही. द डिलिंगम हॅड बीन फ्लंग to the breeze during a former period of prosperity when its possessor was being paid $30 per week. आता जे डिलिंगम जे आहेत, म्हणजे डेला इज अ निक नेम. डेला हे जे काय आहे त्या ह्या लेडीचं निक नेम आहे, ते रिअल नेम इन द स्टोरी वी विल सी. तर आता डेला जे हजबंड आहेत डिलिंगम, त्यांना सुरुवातीला $30 पर वीक सॅलरी मिळायची, परंतु आता ती सॅलरी $20 पर वीक झालेली आहे, म्हणजे कमी झालेली आहे. दो दे वर थिंकिंग सिरियसली ऑफ कॉन्टॅक्टिंग टू अ मॉडेस्ट अँड unassuming D, but whenever Mr. James Dillingham Young came home and reached his flat above, he was called Jim and greatly hugged by Mrs. James Dillingham Young, already introduced to you as Della. म्हणजे डेलाचं जे रिअल नेम आहे ते मिसेस जेम्स डिलिंगम यंग. हे डेलाचं रिअल नेम आहे मिसेस जेम्स आणि मिस्टर जेम्स जे आहेत मिस्टर जेम्स डिलिंगम यंग, त्यांना जिम, त्यांचं निकनेम आहे जिम असं. आणि डेलाचं आपण डेला हे ऑलरेडी निकनेम आहे आणि तिचं रिअल नेम आहे मिसेस जेम्स डिलिंगम यंग, ऑलरेडी इंट्रोड्यूस्ड यू ॲज अ डेला. तर मिसेस जेम्सला आपण डेला म्हणून इंट्रोड्यूस केलेलं ऑलरेडी आहे, आपण पाहिलेलं आहे. विच इज ऑल व्हेरी गुड. आता ह्या दोघांचं जे काही चाललेलं होतं ते अगदी व्यवस्थित जे काही होतं ते चाललेलं होतं. रोजच्या रोज काम करायचं, आठवड्याची सॅलरी घ्यायची, आठवड्याची आलेली सॅलरी पुन्हा आठवडाभर आपलं घर चालवायचं वगैरे, आणि त्यातून काही थोडेफार पेनीज सेव्ह करायच्या, असं त्यांचं जे काही होतं ती लाईफ चाललेली होती. डेला फिनिश्ड हर क्राय अँड अटेंडेड टू हर चेक्स विथ द पावडर रॅग. आता डेला काही कारणाने रडत होती. शेवटी तिचं रडणं तिनं थांबवलं आणि तिने तिचे गाल पुसले, म्हणजे गालावरती जे काही पाण्याचे थेंब आलेले होते ते पुसले. शी स्टूड बाय द विंडो अँड लुक्ड आउट डली ॲट अ ग्रे कॅट वॉकिंग अ ग्रे फेन्स इन अ ग्रे बॅकयार्ड. ती रडणं थांबवून खिडकीत उभी राहिली आणि तिच्या बॅकयार्डमध्ये, त्या ज्या घराच्या आजूबाजूला परिसर असतो बॅकयार्ड, तिथे पाहू लागली. तिथे तिला एक ग्रे कॅट म्हणजे एक मांजर दिसली. टुमॉरो विल बी क्रिसमस डे अँड शी हॅड ओनली $1.87 विथ विच टू बाय जिम अ प्रेझेंट. आता ती विचार करू लागली, टुमॉरो इज द क्रिसमस, उद्या तर क्रिसमस आहे, अँड शी हॅव ओनली $1.87. ओके, म्हणजे $1.87 इतकीच तिच्याकडे अमाऊंट आहे. आणि तिला तिच्या मिस्टर जिमसाठी म्हणजे तिच्या हजबंडसाठी तिला बाय अ गिफ्ट, शी शुड बाय अ गिफ्ट. तिला असं वाटतं की मी त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यावं. शी हॅड बीन सेविंग एव्हरी पेनी शी कुड फॉर मंथ विथ दिस रिझल्ट. आता तिनं जे काही ते साठवलेले पैसे आहेत ते तिने अगदी महिन्यापासून ते पैसे साठवत आहे, गेल्या एक महिन्यापासून, आणि ज्या वेळी तिला शक्य होतं त्यावेळेस तिनं ते पैसे साठवून तेवढे पैसे तिच्याकडे राहिलेले आहेत. $20 अ वीक डझंट गो फार. आता आठवड्याला $20 येणार, मग आठवड्याचे $20 येणार, त्यातून घराचं रेंट आहे, घरात लागणारं इतर सामान आहे, त्याच्यातून
$20 जे आहेत ते आठवड्याला काही जास्त वेळ काही पुरत नाहीत असं सांगायचं आहे. एक्सपेन्सेस हॅड बीन ग्रेटर दॅन शी हॅड कॅल्क्युलेटेड. आता त्यांना जे लागणारं एक्सपेन्सेस आहे म्हणजे त्यांचा आठवड्याचा खर्च आहे तो त्यांच्या कमाईपेक्षा अर्थातच जास्त असावा. दे ऑलवेज आर ओनली $1.87 टू बाय अ प्रेझेंट फॉर जिम. आता तिच्याकडे फक्त गिफ्ट घेण्यासाठी तिच्या हजबंडला गिफ्ट घेण्यासाठी फक्त $1.87 आहेत. मेनी अ हॅपी आर शी हॅड स्पेंट प्लॅनिंग फॉर समथिंग नाईस फॉर यू. आता तिने बरेचसे दिवस बरेचसे तास घालवलेले आहेत की आनंदी घालवलेले आहेत अशा विचाराने की मी हे गिफ्ट घेईन, मी ते गिफ्ट घेईन, म्हणजे मी माझ्या पतीला हे आवडेल ते आवडेल, अशा प्रकारे चांगले विचार करण्यात तिने बरेचसे तास घालवलेले होते. समथिंग फाईन अँड रेअर आर स्टर्लिंग, समथिंग जस्ट अ लिटल बिट नियर टू बीइंग वर्दी ऑफ द ऑनर ऑफ बीइंग ओन्ड बाय जिम. आणि तिला असं वाटत होतं की जिमसाठी मी असं काहीतरी घ्यावं जे की खूप वेगळं असावं, त्याला खूप आवडावं, असं काहीतरी गिफ्ट तिला घेण्याची इच्छा होती. There was a pier glass between the window of the room. Perhaps you have seen a pier glass in an $8 flat. आता त्यांच्या $8चा जो काही फ्लॅट होता, पर वीक त्यांना $8 द्यावे लागायचे. मग त्या $8च्या फ्लॅटमध्ये पियर ग्लास होता. अ व्हेरी थिन अँड व्हेरी अगाइल पर्सन मे बाय observing his reflection in a rapid sequence of longitudinal strips, obtain a fairly accurate conception of his looks. Della, being slender, had mastered the art. Suddenly she whirled from the window and stood before the glass. Her eyes were shining brightly, but her face had lost its color within 20 seconds. Rapidly she pulled down her hair and let it fall to its full length. आता ती ज्यावेळेस खिडकीमध्ये होती त्यावेळेस ती विचार करत असताना तिला अनेक विचार येत होते की मी कशा प्रकारे गिफ्ट द्यावं, काय गिफ्ट द्यावं, अशा विचारात ती गढून गेलेली होती. आणि त्याच विचारात असताना तिने तिचे जे काही वरती बांधलेले जे केस होते ते केस तिने खाली मोकळे सोडले. आणि जेवढे तिचे खूप फुल लेंथ म्हणजे तिचे खूप लांब केस होते आणि तिने तिचे ते लांब केस खाली मोकळे सोडले ती आणि ती खिडकीतच उभा राहून विचार करत होती. नाव देअर वेअर 2 possessions of the James Dillingham Young in which they both took a mighty pride. One was Jim's gold watch that had been his father and his grandmother's. आता ती विचार करत होती की आता एवढेच पैसे आहेत, मी गिफ्ट तर काय द्यायचं, आणि जर का जास्त पैसे लागणार असतील गिफ्ट घ्यायला तर गिफ्ट कोणतं घ्यायचं असा विचार ती करत होती. आणि त्याच विचारात असताना तिला आठवलं की मिस्टर जिमकडे एक गोल्ड वॉच आहे, एक सोन्याचं घड्याळ आहे जे की त्यांच्या ग्रँडफादरनं आणि फादरनं म्हणजे त्यांच्या वडिलांचं त्यांच्या आजोबांचं पिढ्यानुपिढ्या आलेलं ते घड्याळ, म्हणजे त्यांचे आजोबा वापरायचे, त्यानंतर वडील वापरलं आणि आता ते वापरतात असं ते गोल्ड वॉच त्यांच्याकडे आहे. द अदर वॉज डेलाज हेअर. Had the Queen of Sheba lived in the flat across the air shaft, Della would have let her hair hang out the window some day to dry just to desperate her. Majesty, jewels and gifts. Had King Solomon been the janitor with all his treasures piled up in the basement, Jim would have pulled out his watch every time he passed just to see him plunk at his beard from envy. Now desperate means gradually diminish in value. म्हणजे डेला जी आहे ती तिचे जे पूर्ण लांब केस आहे ती जेव्हा जेव्हा खिडकीत उभी राहायची त्यावेळेस ती खिडकीतून तिचे केस खाली मोकळे सोडायची सुकण्यासाठी. अँड had King Solomon beat the janitor with all his treasures piled up in the basement. Basement means the floor of a building which partly or initially below ground level. मग बेसमेंट जे आहे बाहेरच्या म्हणजे थोडक्यात एक प्रकारची गॅलरी टाईप, ओके, जी बेसमेंट जी आहे घराच्या बाजूला त्या बेसमेंटमध्ये had King Solomon beat the janitor
with all his treasure piled up in the basement, Jim would have pulled out his watch every time he passed, just to see him pluck at his beard from envy. मग त्या बेसमेंटमधून जात असताना जिम जो आहे तो त्याची घडी म्हणजे त्याच्या हातातलं घड्याळ ते नेहमी पुल्ड आउट म्हणजे काढायचा त्या बेसमेंटमधून वावरत असताना. सो नाव डेलाज ब्युटिफुल हेअर फेल अबाउट हर रिपलिंग अँड शायनिंग लाईक अ कॅस्केड. कॅस्केड मीन्स अ स्मॉल वॉटरफॉल. आता डेलाचे जे काही केस आहेत खिडकीतून बाहेर जे तिने सोडलेले आहेत ते शाईन करत आहेत, खूप शायनिंग असे तिचे खूप सुंदर केस आहेत आणि ते केस तिने खिडकीतून बाहेर सोडल्यामुळे एखाद्या वॉटरफॉल प्रमाणे ते केस अगदी कर्ली शायनी असे तिचे ते केस आहेत, ते केस एखाद्या वॉटरफॉल प्रमाणे भासत आहेत. केस्केड ऑफ ब्राऊन वॉटर. ब्राऊन वॉटर म्हणजे थोडक्यात तिचे केस अगदी ब्राउनिश आणि सिल्कन असे खूप सुंदर असे शायनी हेअर आहेत आणि ब्राऊन हेअर आहेत. मग त्यामुळे एखादा ब्राऊन वॉटरफॉल आहे अशा प्रकारे तिचे केस खिडकीतून बाहेर भासत आहेत. इट रीच बिलो हर नी अँड मेड इट सेल्फ ऑलमोस्ट अ गार्मेंट ऑफ हर. आता तिचे जे केस होते ते ऑलमोस्ट तिच्या नी पर्यंत म्हणजे तिच्या गुडघ्यापर्यंत तिचे येणारे ते इतके लांब असे केस होते. अँड देन शी did it up again nervously and quickly. Once she fluttered for a minute and stood still while a tear or two splashed on the worn red carpet. On went her old brown jacket, on went her old brown hat, with a frill of skirt and with a brilliant sparkle still in her eyes. She fluttered out the door and down the stairs on the street. आता तिने तिचे केस खिडकीतून बाहेर सोडलेले होते आणि त्या तशाच विचारात असताना तिला काय विचारायला कोण जाणे. ती उठली पटकन, तिने तिचे केस वरती बांधले आणि तिने जॅकेट घातलं, हॅट घातली आणि ती रस्त्यावरती चालू लागली. Where she stopped, the sign read men sovereign hair goods ऑफ ऑल काइंड. आणि ती कुठे जाऊन थांबली तर अशी एक पाटी होती, त्या पाटीवरती लिहिलेलं होतं मॅन सॉफ्रेन हेअर गुड्स ऑफ ऑल काइंड. म्हणजे एक अशी पाटी लिहिलेली होती मेन सॉफ्रेन हेअर गुड्स ऑफ ऑल काइंड आणि तिथे जाऊन ती थांबली. वन फ्लाईट अप डेला रॅन अँड कलेक्टेड हरसेल्फ पॅन्टिंग. मॅडम लार्ज टू व्हाईट चिली हार्डली लुक्ड ॲट सॅफ्रिन. विल यू बाय माय हेअर आस्क डेला. आणि तिथे जाऊन तिने विचारलं की माझे तुम्ही केस घ्याल का. म्हणजे ती ज्या दुकानात जाऊन थांबली त्या दुकानात लोक आपले केस कट करून विकायचे, म्हणजे केस कट करायचे आणि त्याच्याबद्दल त्यांच्याकडून त्या केसांचे पैसे घ्यायचे. अशा दुकानात ती जाऊन थांबली आणि तिथे जाऊन तिने विचारलं की वुड यू बाय माय हेअर, तुम्ही माझे केस घ्याल का. आय बाय हेअर सेड मॅडम. टेक युअर हॅट ऑफ अँड लेट्स हॅव अ साईट ॲट द लुक्स ऑफ इट. हां ठीक आहे, मी घेईन तुमचे केस, पण तुम्ही तुमची हॅट जी आहे ती हॅट काढा, मला तुमचे केस पाहू तर द्या. डाऊन रिपल द ब्राऊन कॅस्केड. कॅस्केड म्हणजे तो जो काही तिच्या केसांचा जो काय म्हणू शकतो आपण झुपका जो होता तो केसांचा जिने ज्या प्रकारे हॅट काढली तसा तो केसांचा झुपका खाली पुन्हा एकदा त्या वॉटरफॉल प्रमाणे तो खाली पडला. $20 said madam, lifting the mass with upraised hand. आता तिने जेव्हा तिथल्या त्या केस कट करणाऱ्या लेडीने तिचे जेव्हा केस बघितले तेव्हा ती डायरेक्टली बोलली की $20, म्हणजे तिच्या पतीची जी आठवड्याची सॅलरी होती, तिच्या पतीला जी आठवड्याची सॅलरी मिळायची $20, तेवढी $20 तिला आता फक्त तिचे केस देऊन एका पटकन एका क्षणात मिळणार होते. त्यामुळे ती पण खुश झाली. गिव्ह इट मी क्विक सेड डेला. मग ती म्हणली ठीक आहे, ती खुश झाली म्हणून ती पटकन बोलली ठीक आहे, कट करा माझे केस आणि पटकन मला $20 द्या. ओ and the next 2 hours trip by on rosy wings. Forget the hashed metaphor. She was ransacking the Stonser's Jim's present. She found it at last. It surely had been made for Jim and no one else. पटकन
तिचे ते केस कट करण्यासाठी अर्थात 2 तास वगैरे लागले. ते 2 तास अगदी एखाद्या पक्षाप्रमाणे उडून गेले. त्या 2 तासात तिचे केस कट झाले तिचे. त्यानंतर तिला $20 मिळाले. तिथून ते $20 घेऊन ती सडनली वेंट टू अ गिफ्ट शॉप. ती पटकन एखाद्या गिफ्ट शॉपमध्ये गेली. तिथे गेल्यानंतर तिला एक गिफ्ट आवडलं आणि तिला त्या गिफ्टकडे बघून असं वाटलं की हे गिफ्ट ऑब्वियसली दिस मेड फॉर ओनली जिम. हे जी गिफ्ट आहे ते फक्त माझ्या हजबंडसाठीच बनलेलं गिफ्ट आहे. देअर वॉज नो अदर लाईक इट इन एनी ऑफ द स्टोर्स. आता ह्या गोष्टीसारखं दुसऱ्या कोणत्याही स्टोर्समध्ये मला काहीही मिळणार नाही. अँड शी हॅड टर्न ऑल ऑफ देम इनसाइड आउट. आणि तिने त्या लोकांना ते गिफ्ट बाहेर काढायला सांगितलं. इट वॉज अ प्लॅटिनम फॉप चेन सिम्पल अँड चास्ट इन डिझाईन. ती एक प्लॅटिनमची चेन होती. ती खूप सुंदर अशी डिझाईन केलेली प्लॅटिनमची चेन होती. प्रॉपरली प्रोक्लॅमिंग इट्स व्हॅल्यू बाय सबस्टन्स अलोन अँड नॉट बाय मेरिटरियस ऑर्नामेंटेशन ॲज ऑल गुड थिंग्स शुड डू. It was even worthy of the watch. As soon as she saw it, she knew that it must be Jim's. It was like him. Quantity and value, the description applied to both. $21 they took from her for it, and she hurried home with the 87 cents. आता जी काय ती प्लॅटिनमची चेन होती त्या चेनकडे बघून तिला असं वाटलं की ही जी प्लॅटिनमची चेन आहे तिला तिच्या पतीला जे काही गोल्डन वॉच होतं त्या गोल्डन वॉचला ती चेन घालण्यासाठी तिला ते द्यायचं होतं. तिला त्या चेनकडे बघून असं वाटलं की हे गिफ्ट जे आहे ते फक्त माझ्या हजबंडसाठीच बनलेलं आहे. मग तिनं ते गिफ्ट घेतलं आणि ते गिफ्ट होतं $21. आता तिच्याकडे तिचे केस कट करून आलेले $20 होते. शिवाय तिने सेव्ह केलेले $1.87 होते. मग असे टोटल तिच्याकडे $21.87 होते. मग तिने ते $21 दिले आणि तिथून ते गिफ्ट घेतलं आणि तिच्याकडे आता 87 पेनीज राहिलेल्या होत्या. मग त्या 87 पेनीज घेऊन ती वापस आली. With that chain on his watch, Jim might be prosperously anxious about the time in an company. Grand as the watch was, he sometimes looked at in on the sly on account of the old leather strap that he used in place of a chain. म्हणजे आता तिचं जे त्या हजबंडचं जे घड्याळ होतं त्या घड्याळाचा जो पट्टा होता बेल्ट जो होता तो खराब झालेला होता. मग त्याच्यामुळे तिला त्या गोल्डन वॉचसाठी तिला ती प्लॅटिनमची चेन घ्यायची होती आणि ती तिने घेतली होती. आणि तिच्या पतीला असं बऱ्याच वेळा वाटलं होतं की किंवा त्याच्या पतीला वाटत होतं की आपण ह्याच्यासाठी लेदर स्ट्रीप घ्यावी, परंतु त्याने ती लेदर स्ट्रीप वापरली नव्हती त्याला, कारण ते घड्याळ ही खूप प्रिशियस होतं. When Della reached home, her enthusiasm gave way a little to prudence and reason. She got out her curling iron and lighted the gas and went to work, repairing the ravages made by generously added to love, which is always tremendous task, dear friend, a mammoth task. Mammoth means huge, tremendous means very great amount. आता शेवटी ती घरी आली. तिच्याजवळ तिने तिच्या पतीसाठी घेतलेलं गिफ्ट सुद्धा होतं आणि तिने ते गिफ्ट बाजूला ठेवलं आणि तिने हॅट काढली आणि तिचे ते केस कर्ल करण्यात तिने तिच्या केसाचे कर्ल्स केले. म्हणजे तिला असं वाटत होतं की ठीक आहे, जे छोटे हेअर माझे छोटे केस झालेले आहेत पण ते सुद्धा सुंदर दिसावेत, माझ्या पतीला मी सुंदर दिसावी, म्हणून तिने तिच्या केसांचे कर्ल्स केले आणि ती तिच्या डेली घरातल्या कामामध्ये व्यस्त झाली. तिने गॅस चालू केला आणि घरातल्या कामामध्ये ती व्यस्त झाली. विदिन 40 minutes her head was covered with tiny close lying curl that made her look wonderfully. आता पुन्हा त्यानंतर 40 minutes नंतर तिच्या केसांचे कर्ल्स तयार झाले होते आणि तिच्या केसांचे कर्ल्स तयार झाल्यानंतर टायनी क्लोज लाईन कर्ल्स म्हणजे छोटे छोटे कर्ल्स तयार झाले होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा ती सुंदर दिसत होती. लाईक अ स्कूल बॉय, म्हणजे एखाद्या शाळेत जाणाऱ्या मुलाप्रमाणे ती
त्या तिच्या त्या छोट्या केसांमध्ये दिसत होती. She looked at her reflection in the mirror long carefully and critically. आता त्यांच्या घरामध्ये आरसा सुद्धा नव्हता. त्यांच्या घरामध्ये आरसा नव्हता. ते स्वतःची प्रतिमा कशामध्ये पाहायचे तर त्यांच्या खिडकीला जी ग्लास होती, त्यांच्या खिडकीला जी काच होती, त्या काचेमध्ये ते त्यांचं रिफ्लेक्शन म्हणजे प्रतिमा ते त्यांचे पाहायचे. म्हणजे त्यांच्या घरात आरसा नव्हता. मग ते त्यांची प्रतिमा त्यांना जे काही पाहायचं असेल स्वतःला तर ते आरशामध्ये न पाहता ते त्यांच्या काचेमध्ये पाहिजे. मग तिने ते शेवटी तिचे जे कर्ल्स तयार झाल्यानंतर तिचे कर्ल्स पाहिले त्या काचेमध्ये. इफ जिम डझंट किल मी शी सेड टू हरसेल्फ. आणि ती स्वतःलाच बोलू लागली की जिम मला मारलं वगैरे तर काय मी करू, म्हणजे माझे केस त्याला तिच्या पतीला तिचे केस फार आवडायचे. सो शी सेड दॅट माझ्या पतीने जर मला मारलं वगैरे तर, अशा विचारात ती गडून गेली. नाव इन द नेक्स्ट व्हिडिओ वी विल सी द नेक्स्ट पार्ट what happens next. Till that time you have to write down the difficult words with its meaning as well as you have to learn the difficult words. Now in the next video we will see what happened, how the Dela will give her husband gift and what gift her husband is going to give her. Let's see in the next part. Thank you.